नमस्कार. या बायोलॉजीच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. काल आपण मोनोहायब्रिड क्रॉस हा भाग पाहिलेला आहे. त्यानंतर डायहायब्रिड क्रॉस यामध्ये ॲट ए टाईम टू कॉन्ट्रास्ट कॅरेक्टर टेकन इन कन्सिडरेशन. एका वेळेस काय करायचे, दोन कॅरेक्टर घ्यायचे आणि त्याचं क्रॉसिंग करून F1 आणि F2 रेशो पाहायचा. याच्यामध्ये F1 F2 रेशो पाहताना आपण एक्झाम्पल घेतलं होतं येलो राऊंड अँड ग्रीन व्रिंकल्ड. काय एक्झाम्पल घेतलं होतं? येलो राऊंड अँड ग्रीन व्रिंकल्ड. आता येलो राऊंडसाठी डायहायब्रिड क्रॉसला येलो राऊंड अँड ग्रीन व्रिंकल्ड, बरोबर आहे. येलो राऊंड प्युअर येलो राऊंड आहे, त्यामुळं येलोसाठी कॅपिटल वाय आणि राऊंडसाठी कॅपिटल आर. कोणतंही आधी घ्या नंतर घ्या, कॅरेक्टर कुठल्याही क्रमाने घ्या. येलो राऊंड फक्त अपोजिटला बी त्याच क्रमाने घ्या म्हणजे झालं. येलो राऊंड आणि ग्रीन व्रिंकल्ड. आता येलो राऊंड आणि राऊंड येलो आणि व्रिंकल्ड ग्रीन असं त्याने लिहिलेलं आहे. त्याचे जिनोटाईप पाहिला तर कॅपिटल वाय कॅपिटल आर किंवा कॅपिटल आर कॅपिटल वाय. त्यानंतर स्मॉल आर स्मॉल वाय. ह्याचे गॅमिट जेव्हा फॉर्म होतात तेव्हा R1 आणि Y1 आला पाहिजे. अशा पद्धतीने गॅमिट जे उपलब्ध आहे त्यातले पाहिजे. एक कॅपिटल आर आहे, दुसरा कॅपिटल वाय आहे. दुसऱ्या याच्यापेक्षा वेगळी जोडी काही तयार होत नाही. जे गॅमिट असतील ते सगळ्यामध्ये कॅपिटल आर कॅपिटल वाय येतोय. दुसऱ्यामध्ये स्मॉल आर स्मॉल वाय. त्यानंतर याचं फर्टिलायझेशन झाल्यानंतर जी व्हरायटी तयार होते त्याला आपण F1 फर्स्ट फिलियल जनरेशन म्हणतोय, F1 जनरेशन म्हणतोय. हे कसं आहे? राऊंड येलो सीड्स म्हटलेलं आहे. तर राऊंड येलो सीड्सचं पुन्हा सेल्फिंग केलं. राऊंड येलो इज क्रॉस्ड विथ राऊंड येलो. त्याचे गॅमिट्स पहा. याचे कॅपिटल आर कॅपिटल वाय स्मॉल वाय. याचे 4 प्रकारचे गॅमिट्स तयार होतात. RY कॅपिटल RY कॅपिटल आर स्मॉल आर कॅपिटल वाय स्मॉल वाय. अशा पद्धतीनं 4 प्रकारचे गॅमिट्स फॉर्म होतात. आणि हे 4 प्रकारचे गॅमिट्स त्याचा चेकर बोर्ड तयार करा, असा पुनेट स्क्वेअर तयार करा. एका बाजूला मेल गॅमिट्स घ्या, दुसऱ्या बाजूला फिमेल गॅमिट्स घ्या आणि मग 16 काय होतील कॉम्बिनेशन्स तयार होतील. या 16 कॉम्बिनेशनमध्ये काय होणार आहे की 9 ह्या 16पैकी 9 काय असणार आहेत? येलो राऊंड असणार आहेत, 9 येलो व्रिंकल्ड असणार आहेत. त्यानंतर 3 येलो व्रिंकल्ड असणार आहेत. त्यानंतर येलो राऊंड येलो व्रिंकल्ड. त्यानंतर ग्रीन राऊंड 3 असणार आहेत आणि ग्रीन व्रिंकल्ड 1 असणार आहे. अशा पद्धतीनं 16 कॉम्बिनेशन्स आपल्याला ॲनालिसिस करता येईल आणि रेशो पाहता येईल. 9:3 3:1 अशा पद्धतीनं डायहायब्रिड रेशो येतो. त्यानंतरचा भाग आहे मेंडेल्स लॉ ऑफ इनहेरिटन्स. आता मेंडेल्स लॉ ऑफ इनहेरिटन्स म्हणजे काय? तर हे जे त्यांनी एक्सपेरिमेंट केलं याच्यावरून त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं आणि काही सिद्धांत मांडले, लॉज मांडले. ते लॉ आपण पाहूया. मेंडल proposed 3 basic postulates on the basis of which 3 laws were formulated. These are described below. Law of dominance. Law of dominance म्हणजे काय? In monohybrid or dihybrid crosses, the phenotypic characters are controlled by discrete unit called as a factor. In a similar pair of a factor, one member of the pair dominant and other is recessive. The law of dominance is used to explain the expression of only one of the parental character of a monohybrid cross in F1 and the expression of both in F2. स्टेटमेंट पहा काय केलं आहे. तर when 2 homozygous individual with a 1 or more set of contrasting characters are crossed, the alleles that appear in F1 are dominant and those which do not appear in F1 are recessive. काय? जे कॅरेक्टर दिसतं आपल्याला तिथं F1 हायब्रिडमध्ये त्याला आपण डॉमिनंट कॅरेक्टर म्हणतो. जे आपल्याला अपियर झालेलं दिसत नाही त्याला काय म्हणतो आपण? रेसेसिव्ह म्हणतो. लॉ ऑफ सेग्रिगेशन किंवा लॉ ऑफ प्युरिटी ऑफ गॅमिट.
This law is based on the fact that alleles do not show any blending or mixing. काय आहेत, दोन alleles एकत्र आले, टॉल आणि डॉर्फचा, येलो राऊंडचा एकत्र आला तर काय होत नाही, मिक्सिंग होत नाही, आहे तसा तो जीन राहतो आणि पुढच्या पिढीमध्ये जसा पॅरेंटकडून आलाय तसा संक्रमित होतो. ह्याला काय म्हणायचं, लॉ ऑफ सेग्रिगेशन. These are law of segregation, mixing both the alleles are recovered as such in F2 generation through one of these is not seen at the F1 stage. During formation of the gamete, these two alleles obviously separate and segregate, otherwise recessive टाईप विल नॉट अपियर इन F2. आणि जर ते एकमेकात मिक्स झाले असते तर मग मात्र काय झालं नसतं, दुसऱ्या F2 पिढीमध्ये रेसेसिव्हचा जीन आपल्याला प्लॅन्ट काय झालं नसतं, आढळलं नसतं. द गॅमिट्स विच आर फॉर्म आर ऑलवेज प्युअर फॉर अ पर्टिक्युलर कॅरेक्टर. अ गॅमिट may carry either dominant or recessive factor but not both. That's why it is also called as a law of purity of gamete. Statement of law. The law states that when a hybrid F1 forms the gamete of the allele segregated from each other either in a different gametes, the gametes formed are pure in that they carry only one allele each. Hence, this law is described as a law of purity of gamete. त्यानंतर law of independent assortment. This law is based on a dihybrid cross. It is a basic principle of genetics developed by the Mendel. It describes how different genes or alleles present or separate chromosomes independently, separate from each other during formation of gametes. These alleles are then randomly united in fertilization. In dihybrid crosses, F2 genotype ratio 9:3:3:1 indicates that the two pairs of characters behaves independently of each other. It can be concluded that the two characters under consideration are assorted independently, giving rise to different combinations. Statement काय आहे, the law states that when a hybrid possesses two pair of contrasting characters from the gamete, these factors in each pair segregate independent of the other pair. काय पॅरेंट कडून कसे आलेले आहेत, कॅपिटल वाय कॅपिटल आर एकत्र आलाय, स्मॉल वाय स्मॉल आर आलेला आहे, पण पुढे मात्र गॅमिट फॉर्म होताना कॅपिटल वाय स्मॉल आर बरोबर बी बाइंड होऊ शकतो आणि स्मॉल वाय कॅपिटल आर बरोबर. अशा पद्धतीनेचे डायब्रिड क्रॉसचा F1 हायब्रिडचे 4 टाईपचे गॅमिट्स फॉर्म होतात. याला आपण काय म्हटले, लॉ ऑफ सेग्रिगेशन. त्यानंतरचा आहे बॅकक्रॉस. The F1 individual observed in a cross are usually self to get F1 progeny. They can also be crossed with one of the two parents from which they were derived. Such a cross is called as a backcross. काय म्हटलेलं आहे की बॅकक्रॉसमध्ये काय करायचं की F1 हायब्रिड आहे ते त्याच्या कोणत्याही डॉमिनंट किंवा रेसेसिव्ह पॅरेंटबरोबर क्रॉस करायचं, ह्याला आपण बॅकक्रॉस म्हणतो. टेस्ट क्रॉस म्हणजे काय, द F1 हायब्रिड विथ अ होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट इज नोन ॲज अ टेस्ट. The cross of F1 hybrid with the homozygous recessive parent is known as a test cross. काय केलेलं आहे, F1 हायब्रिड आहे ते काय करायचं, होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट बरोबर क्रॉस करायचं, त्याला आपण काय म्हणतो, टेस्ट क्रॉस. इट इज यूज्ड टू टेस्ट द वेदर द इंडिव्हिज्युअल इज होमोझायगस ऑर हेट्रोझायगस. ह्याच्यावरून टेस्ट क्रॉसवरून आपण काय काढू शकतो की जो F1चा माहिती आहे आपल्याला हायब्रिड आहे ते, पण त्याचा जो पॅरेंट एखादा पॅरेंट आहे तो काय आहे, होमोझायगस आहे का हेट्रोझायगस आहे, हे टेस्ट करण्यासाठी ही मेथड काय केली जाते, वापरली जाते. टेस्ट क्रॉस इज इझी, सिम्पल, रिपीटेबल अँड प्रिडिक्टेबल. काय आहे, टेस्ट क्रॉस मेथड कशी आहे, सहज शक्य आहे, इझी आहे, सिम्पल आहे, साधी आहे, रिपीटेड परत परत आपण ती घेऊ शकतो, अँड प्रिडिक्टेबल म्हणजे विश्वास ठेवू शकतो. अशा पद्धतीची ही टेस्ट क्रॉस आहे. आता इथे आपण एक्झाम्पल घेऊन पाहणार आहे. द
टेस्ट क्रॉस कॅन बी युज्ड टू फाइंड आउट द जिनोटाइप ऑफ एनी प्लांट विथ अ डॉमिनंट एक्सप्रेशन. डॉमिनंट एक्सप्रेशनच्या बाबतीत काय आहे की आपण काय करू शकतो, हे जिनोटाइप शोधण्यासाठी त्याचा ह्या टेस्ट क्रॉस मेथडचा वापर करू शकतो. बट इट इज नॉट नोन वेदर इट इज होमोझायगस ऑर हेट्रोझायगस फॉर दॅट ट्रेट. हे जे डॉमिनंट कॅरेक्टर आहे हे होमोझायगस कंडिशनमुळे आलेलं आहे का हेट्रोझायगसमुळे आलेलं आहे, हे याच्यामुळे काय होतं माहीत नसतं. ते आपण काय करू शकतो, हे ना आपण काढू शकतो. फॉर एक्झाम्पल, अ पी प्लांट हॅव्हिंग व्हायलेट फ्लावर इज क्रॉस्ड विथ द पी प्लांट विथ द white flower. If all the produced are violet, we can conclude that plant is pure and homozygous, and if we get the violet and white flowers in 1:1 ratio, we can conclude that the plant is heterozygous. Test cross is also used to introduce the useful recessive trait in the hybrid of self-pollinating plant during the rapid crop improvement program. आणि क्रॉप इम्प्रूव्हमेंट आपण संकरित वाण निर्माण करतो ह्याच्यासाठी हे टेक्निक काय करता येतं, वापरता येतं. आता पाहूया इथं एक्झाम्पल दिलेलं आहे पहा. हे जे एक्झाम्पल आहे होमोझायगस रेसेसिव्ह आणि होमोझायगस रेसेसिव्ह. हां, हे एक्झाम्पल जे आहे ग्राफिकल रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ टेस्ट क्रॉस. हां, होमोझायगस रेसेसिव्ह आहे आणि होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट, आणि हे कसं आहे होमोझायगस डॉमिनंट फिनोटाईप. बरं ठीक आहे. याचं एक्झाम्पल आपण नंतर पाहू, मी सोडवून देतो. डेव्हिएशन्स फॉर द मेंडेलियन फाइंडिंग्स. डेव्हिएशन्स आता म्हणजे मेंडेलचे जे हे एक्सपेरिमेंट आहेत जे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलेले आहेत त्याच्यापेक्षा वेगळं काही कॅरेक्टर येतात, त्याला आपण काय म्हणतो, डेव्हिएशन फॉर अ मेंडेलियन्स फाइंडिंग. आता फ्यू जनरलायझेशन्स वेअर अराइव्ड ॲट बाय मेंडेल ऑन द बेसिस ऑफ हिज एक्सपेरिमेंट ऑफ गार्डन पी प्लांट. त्यांनी काय केलेलं आहे, अनेक स्टेटमेंट मांडलेले आहेत. म्हणजे आपण लॉ ऑफ डॉमिनन्स मांडलेलं आहे, फर्स्ट लॉ मांडलेला आहे, सेकंड लॉ, थर्ड लॉ मांडलेले आहेत. हे जे आहेत हे आपण कशामुळे शक्य झालं तेही आपण पाहिलेलं आहे की सेपरेट क्रोमोसोमवर हे जीन आहेत म्हणून हे शक्य झालेलं आहे. पण त्याच्यापेक्षा वेगळे काही कॅरेक्टर्स आपल्याला नंतर इतर ॲनिमलमध्ये प्लांटमध्ये जेनेटिक्सचा स्टडी करताना आढळले. त्याला आपण काय म्हणतोय, डेव्हिएशन. कारण रेशो काय येतात, वेगळे येतात, डायव्हर्शन आपल्याला पाहायला मिळतात. Few generalizations were arrived at the Mendel on the basis of his experiment of the garden pea. Single trait, single gene, 2 alleles. प्रत्येकाचे कसे होते की सिंगल ट्रेट, एखादं कॅरेक्टर घेतलं, हाईट ऑफ द प्लांट, कलर ऑफ द फ्लावर, पोझिशन ऑफ द फ्लावर, कुठलंही घ्या. सिंगल जीन, त्याचा जीन कसा आहे, एक जोडीचा आहे. 2 अलेल्स, एक तर टॉल किंवा डॉर्फ म्हणजे कॅपिटल टी किंवा स्मॉल टी असे जीन्स आहेत. पर्पल किंवा व्हाईट कलर, ॲक्झियल फ्लावर किंवा टर्मिनल फ्लावर असे स्ट्रेट आहेत. म्हणून ते मेंडेलचे एक्सपेरिमेंट काय झाले, प्रूव्ह झाले किंवा हे लॉज सिद्ध झाले. 2 alleles show the interaction in which one is completely dominant. आणि ह्या ठिकाणी जेव्हा F1 हायब्रिडमध्ये एक डॉमिनंट आणि रेसेसिव्ह येतो तो पहिला 100% डॉमिनंट दुसऱ्यावरती होता आणि आहे पी प्लॅन्टमध्ये. Factors, alleles for different traits present on a different chromosome assort independently. आणि जे जीन्स फॅक्टर जे आहेत तो प्रत्येक कॅरेक्टरचा फॅक्टर हा वेगळ्या क्रोमोसोमवर आहे. म्हणून मेंडेलचा एक्सपेरिमेंट काय झाले, सक्सेस झाले. पण इथून पुढचे जे आपण पाहणार आहे त्याच्यामध्ये मात्र वेगळे रेशो येणार आहेत. With the passage of time, number of deviations were observed. आणि काही दिवसानंतर, कित्येक वर्षानंतर पुन्हा जेव्हा स्टडी केला तेव्हा लक्षात आलं की वेगळे रेशोसुद्धा काही आपल्याला पाहायला मिळतात. आयडेंटिफाईड इन द पोस्ट मेंडेलियन इरा. मेंडेलचा शतक झाल्यानंतर पुढच्या काळामध्ये मात्र हे असे रेशो आले. दॅट गेव ॲडिशनल इन्फॉर्मेशन ऑन द पॅटर्न ऑफ इनहेरिटन्स. आणि त्यांनी काय, त्याच्यामुळे आपल्याला काय मिळाली, ॲडिशनल इन्फॉर्मेशन, जेनेटिक कॅरेक्टर कसे संक्रमित होतात त्याची मिळाली.
These deviations are then described as निओ-मेंडेलिझम आणि ते जे पॅटर्न आहे त्याला आपण काय म्हणतो, निओ-मेंडेलिझम असे म्हणतो. मेंडेलच्या नंतर जे आपल्याला काही मिळालेले जे रेशो आहेत ते आहेत. फाइंड आउट द प्रिन्सिपल इन्व्हॉल्व्ड इन द हेरिडिटी ऑफ शीप अँड कोट कलर. शीप कोट कलर काय म्हटलेलं आहे या ठिकाणी आपण एक्झाम्पल पाहणार आहे. It is observed that the phenotypic expression of a gene can be modified or influenced by the other gene. काय म्हटलेलं आहे, एकाचा परिणाम दुसऱ्याच्या वरती होतो किंवा बदल होतो, मॉडिफिकेशन होतं. इन्फ्लुएन्स बाय द अदर जीन. दी जीन्स इंटरॅक्शन आर ऑफ टू टाइप्स. ह्याच्या जीन इंटरॅक्शन एकाचा दुसरा पूर्ण 100% डॉमिनंट नाही. टॉलनेस 100% डॉमिनंट डार्कनेसवरती आहे. पर्पल कलर फ्लावर हा डॉमिनंट व्हाईटवरती आहे हे आपण पाहिलं. पण इथं 100% डॉमिनंट नाही आणि एकाचा दुसऱ्यावरती परिणाम होतो किंवा दोघाचा एकमेकावरती परिणाम होतो. अशा पद्धतीचे इंटरॅक्शन आपल्याला पाहायला मिळतात. त्यातली पहिली आहे इंट्राजेनिक इंटरॅक्शन. ऑकर बिटवीन द अलेल ऑफ द सेम जीन. इनकम्प्लीट डॉमिनन्स और co-dominance is also occur between the multiple allele series of the gene. काय म्हटलेलं आहे, इंट्राजेनिक इंटरॅक्शन म्हणजे काय तर काय आहेत, इनकम्प्लीट डॉमिनन्स, एकाचा पूर्णपणे 100% काय नाही प्रभाव नाही, किंवा को डॉमिनन्स, दोघे मिळून काय करतात कॅरेक्टर प्रोड्यूस करतात. म्हणजे डॉमिनंट रेसेसिव्ह असा पूर्ण 100% डॉमिनंट आणि रेसेसिव्ह नाही, तर दोघांमुळे ही कॅरेक्टर वेगळं कॅरेक्टर निर्माण होतं. प्रत्येकजण आपापलं कॅरेक्टर काय करतो डेव्हलप करतो आणि दोघाचा परिणाम म्हणून वेगळंच कॅरेक्टर तयार होतं. इट ऑल्सो ऑकर बिटवीन द मल्टिपल अलेल सेरीज ऑफ द जीन. मल्टिपल अलेल सेरीजमध्ये हे आपल्याला पण पाहायला मिळतं. इंटरजेनिक नॉन अलेलिक interaction occur between the alleles of a different gene present on the same or different chromosomes. For example, pleiotropy, polygenes, epistasis, supplementary and complementary gene, etc. Some of these interactions are described below. Incomplete dominance. आता इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हणजे काय, 100% डॉमिनंट नाही. आता इथे एक्झाम्पल काय घेतले पहा. इन द इनकम्प्लीट डॉमिनन्स बोथ द अलेल्स ऑफ ॲन अलेलोमॉर्फिक पेअर एक्सप्रेस देमसेल्स पार्शियली. दोघंही काय करतात थोडा थोडा प्रभाव दाखवतात, दोघांचा मिळून परिणाम होतो. वन अलेल कॅनॉट सप्रेस द एक्सप्रेशन ऑफ द अदर अलेल कम्प्लिटली. पहिला डॉमिनंट आहे तो काय करत नाही दुसऱ्याचा पूर्ण प्रभाव सप्रेस करत नाही. इन सच ए केसेस देर इज ॲन इंटरमिडिएट एक्सप्रेशन. त्यामुळे दोघांचं काय होतं इंटरमिडिएट एक्सप्रेशन आपल्याला पाहायला मिळतं इन F1 हायब्रिड. अ वेल नोन एक्झाम्पल ऑफ फ्लावर कलर ऑफ द मिरॅबिलिस जलापा. मिरॅबिलिस जलापा किंवा 4 o'clock प्लॅन्ट आपण गुलमुस म्हणतो. श्रावणामध्ये त्याला फुलं येतात पहा. गुलमुसामध्ये रेड असतो, व्हाईट असतो आणि रेड आणि व्हाईटमुळं काय होतो पिंक कलरचा गुलाब हे गुलमुस तयार होतो. If a red flowered plant is crossed with the white flowered plant, then the F1 offspring have a pink color flowered. इथं डायग्राममध्ये दाखवलेलं आहे पहा की पॅरेंट कसा आहे, रेड फ्लावर आहे, व्हाईट फ्लावर आहे. रेडचा कॅपिटल आर जीन आहे, व्हाईटचा स्मॉल आर जीन आहे, डॉमिनंट रेसेसिव्ह आहे, पण 100% नाही आहे. त्यामुळं व्हाईटमुळं काय होतं थोडा व्हाईट कलर तयार होतो, रेडमुळं रेड होतो, दोघांचं मिक्सिंग म्हणजे पिंक कलर तयार होतो. रेड अँड व्हाईट हे F1 ह्याचे गॅमिट्स पाडले की कॅपिटल आर स्मॉल आर तयार होतील आणि रेड एक रेड, दोन पिंक आणि एक व्हाईट F2 जनरेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जिनोटायपिक रेशो इज 1:2:1. फिनोटायपिक रेशो 1:2:1 असा. को डॉमिनन्स आता दुसरं दिलेलं आहे ते एक्झाम्पल काय दिलेलं आहे को डॉमिनन्स. दोन्ही इक्वल बोथ द अलेल्स ऑफ ॲन अलेलोमॉर्फिक पेअर एक्सप्रेस देमसेल्स इक्वली इन F1 हायब्रिड. दोघंही आपलं कॅरेक्टर डेव्हलप करतात. सच अलेल्स विच आर एबल टू एक्सप्रेस देमसेल्स इक्वली इंडिपेंडंट इन द हायब्रिड. एकमेकावरती काही परिणाम नाही. अँड कॉल्ड को डॉमिनंट. Thus the incomplete dominance both alleles are expressed. इथं पहा काऊमधलं एक्झाम्पल दिलेलं आहे. रेड काऊ
आपल्याकडे जे गुजरात साईडच्या ज्या गायी दिसतात त्या रेड कलरच्या असतात पहा. दुसरा आहे व्हाईट आहे, आपल्याकडची महाराष्ट्रीयन काऊ आहे ती कशी आहे, जर्सी आहे ती कशी आहे, व्हाईट कलरच्या आहे, कोट कलर आहे. ह्याचं कॉम्बिनेशन केलं, ह्याचं हायब्रिड केलं तर काय होतो, रोन कलर तयार होतो, ROAN. म्हणजे रेडमुळं कॅपिटल आर जीन असतात, व्हाईटचे कॅपिटल डब्ल्यू कॅपिटल दोन्हीही डॉमिनंट जीन आहेत. रेडचे गॅमिट्समध्ये कॅपिटल आर येईल, व्हाईटचं गॅमिट्स तयार होताना डब्ल्यू येईल. ह्या दोन्हीचा एक आर कॅपिटल आणि एक डब्ल्यू कॅपिटल आहे की रोन होईल. रेडमुळं रेड पॅचेस शरीरावरती दिसतील आणि व्हाईटमुळं व्हाईट पण दिसेल. किंवा इकडे कॅपिटल आर कॅपिटल डब्ल्यू घेतला तर काय होईल, रोन. आता हे रोनचं मात्र सेल्फिंग केलं, सेल्फ फर्टिलायझेशन होऊ दिलं, यांच्यामध्ये फर्टिलायझेशन केलं तर पुन्हा मात्र काय होतं, त्याचे जिनोटाईप आहेत कॅपिटल आर कॅपिटल डब्ल्यू, कॅपिटल आर कॅपिटल डब्ल्यू ह्याचे जिनोटाईप आहेत. ह्याचे गॅमिट्स फॉर्म होताना एक कॅपिटल आर कॅपिटल डब्ल्यू, कॅपिटल आर कॅपिटल डब्ल्यू, त्याचा आपण चेकर बोर्ड पुनेट स्क्वेअर केला तर तुमच्या लक्षात येईल. पहिल्यामध्ये येईल कॅपिटल आर कॅपिटल आर, कॅपिटल आर कॅपिटल दोन्ही कॅपिटल आर आले की रेड, मध्ये दोन आहेत रोन कलर, कॅपिटल आर कॅपिटल डब्ल्यू, कॅपिटल आर कॅपिटल डब्ल्यू आणि दोन्ही कॅपिटल डब्ल्यू असतील तर व्हाईट. अशा पद्धतीनं 1:2:1 रेशो येतो. हे मेंडेलच्या एक्सपेरिमेंटला काय आहे, अपवाद आहे, वेगळ्याच पद्धतीचे जिनोटाईप आहेत, म्हणून याला काय म्हटलेलं आहे, हे न्यू मेंडेलिझम आहेत. हा कोडॉमिनंट. आणि आपण फ्लावरमध्ये पाहिला मिरॅबिलिस जलापामध्ये हे कसं आहे तर इनकम्प्लीट डॉमिनन्सचं एक्झाम्पल आहे. दिस इज अबाउट द न्यू मेंडेलिझमचं आपण एक एक्झाम्पल पाहिलं. ठीक आहे, थँक्यू.